नमस्कार मित्रांनो, मी करण वाघमारे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल वाघमारे ब्लॉग्सवर। तर फायनली जसं आपण टायटल बघत आहोत की आपण जी आपली ड्रीम राईड आहे, म्हणजे प्रत्येक बायकरची जी ड्रीम राईड असते त्याला सुरुवात आपण काहीच येत्या तासांमध्ये करणार आहोत, म्हणजे माझं पॅकेजिंग मागे आपण बघत आहोत। सो ही जी व्हिडिओ आहे ही डिटेल व्हिडिओ असणार आहे की मी सोबत काय काय एसेन्शियल गोष्टी घेऊन जातो आहे, माझे रायडिंग गिअर्स काय असणार आहेत, मी बाईकसाठी काय एसेन्शियल गोष्टी घेतल्या आहेत, क्लोथिंग्स काय मी सोबत कॅरी करणार आहोत, या सगळ्यांवर ही एक डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे। जास्त लॉंग होणार नाही आहे, होईल तेवढ्या शॉर्टमध्ये ही व्हिडिओ मी शूट करणार आहे, कारण हे झाल्यानंतर ब्लॉग हा शूट झाल्यानंतर मला संपूर्ण ही मागे बघताय आपण जे पॅकेजिंग म्हणजे वस्तू वगैरे आहे हे सगळं पॅक करायचं आहे, का पॅनियर्स झालं, माझी जी रक्सॅक बॅग झाली, या सगळ्यामध्ये टाकायचं आहे। तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल की जर आपण नवीन असाल या आपल्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आपण, कारण आजचे ह्या व्हिडिओनंतरपासून येत्या काही तासांमध्येच, आत्ता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे उद्या सकाळी पहाटे मी माझी जी लडाखची जी राईड आहे ह्याची सुरुवात करणार आहे, आणि त्याचे पटापट याच्या मागोमाग एक एक ब्लॉग्स येतच राहणार आहेत, आणि मी ट्राय करणार आहे की डेली ब्लॉगिंग करायला, इफ नॉट तर जास्त नाही 2 ते 3 दिवसाच्या गॅपमध्ये एक ब्लॉग तरी 100% येईल। सो येस, लेट स्टार्ट द ब्लॉग। असा काही सध्या असा घरामध्ये माझ्या पसारा झालेला आहे, मी जे काय लागणार सोबत नेणाऱ्या गोष्टी वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या मी अशा एका कोपऱ्यामध्ये अरेंज करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे हेल्मेटपासून रायडिंग गिअर्स जे काय आहेत, म्हणजे बघते आपण सोबत एक्सप्लेनच करतो। सो स्टार्ट करूया आपण इकडे मी रिसेंटली घेतलेल्या रायडिंग बूट्सबद्दल जे आहेत रायडाचे, फुल शिनपर्यंत यांचं प्रोटेक्शन आहे रायडाचे शूज। त्याच्या पुढे जर आपण बघत आहोत ही एक टँक बॅग मी घेतलेली आहे स्पेशली राईडसाठी, अँड मोस्ट इम्पॉर्टंट आपलं हेल्मेट ज्याला मी नवीन वायझर लावला आहे आता या स्पेशल राईडसाठी। हेल्मेटसोबत आपल्याकडे आहेत काही बालकलावास, हा फुल फेस बालकलावा आहे, हे हाफ आहेत। नेक्स्ट आपण पुढे जाऊया, ही आहे नवीनच घेतलेली रायडाची रायडिंग पॅन्ट, बऱ्यापैकी याच्या प्रोटेक्शन्स आहेत, साईडला आहेत, कमरेला आहेत व बॅकबोनला सुद्धा इथे प्रोटेक्शन दिलेलं आहे, नीला प्रोटेक्शन आहे। त्यानंतर आपण वळतो मेन रायडिंग जॅकेटकडे, आपला जुनाच आहे, बहुतेक राईड्समध्ये आपण बघितलासुद्धा असेल, रायनॉक्सचा हा रायडिंग जॅकेट आहे। रायडिंग जॅकेट झाली, रायडिंग पॅन्ट झाली, यानंतर आपण वळतो आहे ग्लव्सकडे। ग्लव्स हे माझे रेग्युलरचं ग्लव्स आहेत, मी काही नवीन ग्लव्स अजून घेतलेले नाही आहेत, कारण विंटरसाठी काही नवीन ग्लव्स मी घेतलेले नाहीत, कारण ह्याच्या आतमध्ये मी ग्लव्स हे घालणार आहे, म्हणजे सर्जिकल जे ग्लव्स असतात हे घालीन, त्याच्यावरती हे प्रो बायकरचे हे सिम्पलवाले ग्लव्स मी यूज करणार आहे। सो आपले रायडिंग गिअर्स जसे आपले कम्प्लीट झाले, बूट्स झाले, टँक बॅग, पॅन्ट आणि जॅकेट्स, ग्लव्स वगैरे, हेल्मेट वगैरे कम्प्लीट झाल्यानंतर आपण वळणार आहोत आपले बाईकला लागणाऱ्या काही एसेन्शियल गोष्टींकडे। जसं मी रिसेंटली सर्व्हिसिंग वगैरे केलेली आहे, पण त्याचबरोबर मी काही इम्पॉर्टंट गोष्टी म्हणजे बाईकच्या लागू शकतात, म्हणजे इमर्जन्सीमध्ये लागू शकतात, त्या मी सोबत कॅरी करतो आहे। जसं हा 2.5 लिटरचा एक ऑइल कॅन मी सोबत घेतलेला आहे, ऑइलसोबत इंजिन ऑईलसोबत ऑइल फिल्टरसुद्धा घेतलेला आहे। याच्यामध्ये आहे आपल्याकडे स्पार्क प्लग, 2 स्पार्क प्लग राईटचासुद्धा आणि लेफ्टचासुद्धा स्पार्क प्लग मी एक्स्ट्रा कॅरी करतो आहे, आणि चेन लॉक, म्हणजे चेन वगैरे काही तुटली वगैरे आधीमध्ये तर आपल्याकडे एक चेन लॉक एक्स्ट्रा आपण घेऊन जातो आहे। त्याचबरोबर इथे जर आपण बघतो ही आहे एक्स्ट्रा ट्यूब, म्हणजे ही अशी ट्यूब आहे की मागचा टायर आणि पुढचा टायर दोघांमध्ये ही ट्यूब यूज केली जाऊ शकते। आणि त्याच्याच जर बाजूला आपण बघितलं, मी एक क्लच वायर सोबत घेतो आहे आणि एक ॲक्सिलेटर वायर मी सोबत घेतली आहे, एक क्लच वायर आणि एक ॲक्सिलेटर वायर हे सोबत मी घेणं गरजेचंच आहे, कारण ॲक्सिलेटर वायर आणि क्लच वायर हे केव्हाही तुटू शकतात, कारण हाय अल्टिट्यूडवर आपण माउंटेन्सवर आपण रायडिंग करणार आहोत। त्या बाजूला जर आपण बघतो हे ऑइल कॅन आहे, खूप आधीपासून माझ्याकडे आहे, मी नेहमी यूज करतो आणि मला ह्याची हॅबिट आहे, ऑइल कॅन आठवड्यातून 1-2 तरी मी चेन ही लुबिंग ऑइलनेच करतो। ह्याच्या जर बाजूला जर आपण बघत आहोत ह्या ऑइल कॅनमधला एक म्हणजे ऑइल आहे, याच्यामध्ये यूज केलेलं ऑइल आहे, हे काही क्लॉथ्स आहेत, म्हणजे आपण जो गाडीचा जो कपडा यूज करतो खराब झाल्यानंतर काही एक रायडर्स फेकून देतात, सो मी हा चेन क्लिनिंगसाठी यूज करतो आहे। आणि ह्याच्यामध्ये जर बघा हा आपण डिझेल कॅरी करतो आहे, म्हणजे चेन क्लिनिंगसाठी स्प्रे करून क्लॉथनी क्लीन करून पुन्हा आपण ऑइलनी चेन लूप करतो आहे। आणि याच सगळ्या गोष्टींसोबत हा मी एक चेन क्लिनरसुद्धा घेतलेला आहे,
क्लीन करायला खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. आपण सुद्धा जर लॉंग राईडसाठी जात असाल तरी सोबत कॅरी करा. याच्यासोबत हा आपण मायक्रोफायबर क्लॉथ घेतोय. हा एक नाही, अजून 2-3 मायक्रोफायबर आहेत जे मी गाडीमध्ये ठेवलेले आहेत. हे आपले फॉग लॅम्प्स जे आहेत, हे म्हणजे जर जास्त तिथे फॉग वगैरे असेल तर आपल्या जी व्हाईटवाली लाईट आहे त्याच्यावरती हे आपण इन्स्टॉल करू शकतो. ही गोष्ट राहिली, इथे काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत आपण बघतोय. हा रेनकोट मी कॅरी करतोय, हा फुल साईज रेनकोट आहे. रायडिंग पॅडसोबत भेटलेला माझ्याकडे लोअर आहे आणि हा मोठावाला अप्पर बॉडी म्हणजे रायडिंग जॅकेटच्या वरती मी हा घालू शकतो. ही जी सीट आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे प्रत्येक लॉंग राईडसाठी, तरी ॲटलीस्ट लॉंग राईडसाठी ही प्रत्येकाकडे असणं खूप गरजेचं आहे. ही मला दिलेली आहे आपला मित्र ट्रॅव्हल बग निनादनी, ज्याचा यूट्यूब चॅनल आहे. जे तानसा धरण जी राईड आम्ही केली होती ती आम्ही सोबत केली होती. ट्रॅव्हल बग निनादनी आपल्याला ही दिलेली बॅग आहे. सो थँक्स अगेन टू निनाद. गोइंग फॉरवर्ड, इथे आता सुरू होत आहेत आपलं क्लोथिंग वगैरेचं सामान. स्टार्ट करतो त्याआधी बंजी कॉर्ड्सकडून. आपल्याकडे 4 ते 5 बंजी कॉर्ड्स आहेत, इनफ आहेत आपल्या पूर्ण राईडसाठी. कारण बांधणारं सामान माझ्याकडे ही फक्त एक रक्सॅक बॅग आणि ही एक छोटीवाली बॅग आहे. सांगतो तिच्याबद्दल नंतर. सो नाव गोईंग टुवर्ड्स क्लोथिंग, इथे जर आपण बघाल तर काहीच नाही, खूप जास्त मी टी शर्ट्सच कॅरी करतो आहे. शर्ट्स जे नेमते मी 5 ते 6 शर्ट्स मी सोबत कॅरी करणार आहे, ते पण म्हणजे तेवढे लागतील अशी काही आवश्यकता मला वाटत नाही. जास्त गरज लागणार आहे ते आपल्याला टी शर्ट्सची आहे. सो हे काही इकडे फुल हँड टी शर्टसुद्धा आहेत आणि हाफवाले टी शर्टसुद्धा आहे. सो वेदरच्या हिशोबाने म्हणजे झालं गुजरात झालं राजस्थान वगैरे झालं तिथे हाफवाले टी शर्ट्स मी रायडिंग जॅकेटच्या आत घालेन. आणि जसं आपण जसं नॉर्थ मनालीच्या पुढे जशी आपली राईड चालू होईल तिथपासून मी फुल हँडवाले टी शर्ट्स यूज करणार आहे. सो आणि काही आपल्याकडे हे रुमाल्स आहेत, इनरवेअर्स मी घेतलेले आहेत सोबत आणि विंटरच्या 2 टोप्या मी सोबत घेत आहे. या मी केदारनाथवरून घेतलेल्या, सो आता मला त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. इथे आहे एक हुडी जे म्हणजे नाईटला म्हणजे पँगाँग झालं नुब्रा व्हॅली वगैरे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही ठिकाणी आपल्याकडे आपण कॅम्प्समध्ये राहणार आहोत म्हणजे टेंट्समध्ये राहणार आहोत. सो त्या अशा ठिकाणी आपल्याला ही हुडी आणि त्याच्या आतमध्ये 1-2 टी शर्ट्स किंवा थर्मल लायनर वगैरे घालावं लागेल. आणि ही बॅग आपल्याला माहीतच आहे केदारनाथच्या टायमिंगला मी नवीन घेतली होती. 60 लिटरची बॅग आहे, इनफ बऱ्यापैकी सामान याच्यामध्ये बसतो आणि आत्तासुद्धा बसेल. कारण ह्याच्यासोबत आपल्याकडे इथे पॅनर्स पण आहेत. पॅनर्स जे आहेत त्याच्यामध्ये मी एसेन्शियल गोष्टी म्हणजे हा सगळा बाईकचा वगैरे सामान झाला हे सांगायचं राहिलं. हे जे पेट्रोलचा जो ऑइल आहे हा सुद्धा मी मला हॅबिट आहे या गोष्टी. जेव्हा जेव्हा पेट्रोल टाकतो मी 1 ते 2 पाऊच तरी मी टाकतो म्हणजे आपल्या जी फ्युल जे आहे टँक असते त्याच्यामध्ये. सो हा सगळा जो सामान आहे हा एका पॅनरमध्ये जाणार आहे. दुसऱ्या काही एसेन्शियल गोष्टी झाल्या म्हणजे कधीही म्हणजे मध्ये लागणार जसं खाण्याचं वगैरे झालं किंवा एखादी बॅग वगैरे झाली तर दुसऱ्या पॅनरमध्ये त्या गोष्टी जाणार आहेत. आणि कपडे झाले आणि हे एक्स्ट्रा शूज वगैरे झाले हे जाणार आहे त्या रक्सॅक बॅगमध्ये. सो इथे काही मी 3 ते 4 जीन्स सोबत कॅरी करते कारण आपले 15-20 डेजमधलं कमीत कमी 12-13 दिवस आपले रायडिंग पॅन्टवर जाणार आहेत. सो काही मी 3-4 जीन्स मी सोबत घेतलेले आहेत. दुसऱ्या हे इथे शॉर्ट्स आहेत, हा एक शू घेतो आहे पेअर मी आणि हा एक पेअर ऑफ शूज मी सोबत घेतो आहे. यानंतर जर आपण पुढे येतो तर जसं मी ह्या गोष्टीचा शौकीन आहे काही गॉगल्स मी सोबत घेतले. हा नाईटवाला गॉगल आहे ची गरज तर शक्यतो पडली नाही पाहिजे कारण मी नाईट रायडिंग नाही करणार आहे. सो हा एक नाईटवाला गॉगल मी एक सेफर साईडनी सोबत घेतो आहे आणि हे डेमध्ये सनलाईटमध्ये यूज करण्यासाठी काही गॉगल्स आहेत माझ्याकडे. कॅप आहे, हे जस्ट एक फोटोज वगैरेसाठी मी सोबत कॅरी करतो आहे. हे काही एम4 नॅपकिन्स मी सोबत कॅरी करतो आहे म्हणजे स्वेट वगैरे पुसायसाठी. हे कायम ह्याच्यातलं थोडेसे एक बंडल माझ्या टँक बॅगमध्ये राहणार आहे. इथे आहे आपला मेडिकल किट, हा तोच मेडिकल किट आहे जो मी केदारनाथलासुद्धा सोबत नेला होता. यातलं काही मी यूज केलं आणि बऱ्यापैकी आहे अजून याच्यामध्ये. जसं सोफ्रामायसिन झालं, इथे कॉटन झालं, डेटॉल झालं, विक्स झाली, काही टॅबलेट्स वगैरे आहेत, आपलं इलेक्ट्रोलाइट पावडर वगैरे आहे, क्रेप जी थ्रेडवाली बँडेज वगैरे आहे याच्यामध्ये सोबत. सो याच्या बाजूला आपण बघतो आहे ही माझं ग्रूमिंग किट आहे. हा माझा ज्याच्यामध्ये लिस्ट्रीन झालं, लोशन झालं, फेस वॉश झालं, काही एक जेल वगैरे आहे आणि सनस्क्रीन वगैरे अशा सगळ्या गोष्टी त्या दुसऱ्या ग्रूमिंग किटमध्ये आहेत.
आणि ते आपण बघतोय. हे आहे आपल्याकडे काही पेअर ऑफ सॉक्स मी सोबत घेऊन जातो आहे, ते सुद्धा आहे कारण हे लागणार आहेत रायडिंग पॅन्टच्या आतमध्ये आपल्याला घालणं गरजेचं आहे. हे काही खाण्याचं सामान इथे आपण बघतोय, हे नाही आणखीन आहे, हे जस्ट मी एक दाखवण्यासाठी की काय काय मी सोबत घेऊन जाते. सो हे कॅडबरीज आहे, याच्यातले 4-5 पीस माझे कायम मी माझ्या टँक बॅगमध्ये मी सोबत ठेवणार आहे, कारण राईड करत असताना अचानक भूक वगैरे लागले, हंगरी फील झालं तर एक दोन पर्क वगैरे झालं कॅडबरी काढून आपण खाऊ शकतो. हा न्यूट्रीचॉईसचा एक बिस्किटचा आहे आणि याच्यासोबत अजून काही बिस्किट्स मी सोबत कॅरी करणार आहे. ही एक बॅग सेफर साईड, जसं मी केदारनाथला जाताना सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये, तसंच काही एसेन्शियल गोष्टी याच्यामध्ये मी कायम ठेवणार आहे, जसं फर्स्ट एड किट झालं, ग्रूमिंग किट झालं किंवा काही याच्यातल्या एसेन्शियल गोष्टी लागणार आहेत, या सगळं ह्या बॅगमध्ये असेल. आणि ही बॅग माझ्या सीटच्या बॅक साईडला बांधण्यात येईल, म्हणजे एका बंजी कॉडनी पण ही बांधली जाते. सो फटाफट आपण खोलून यातलं जे काय लागणार आहे आपण यूज करू शकतो. आणि या सगळ्या सामानासोबत एक गोष्ट मला दाखवायची राहिली, इथे पॉवर बँक आहे, याचसोबत एक 20,000 mAh आणखीन एक पॉवर बँक आहे जी सध्या चार्जिंग होत आहे. सो दाखवण्यासाठी इथे एक पॉवर बँक ही चार्ज आहे सोबत म्हणून इथे ह्या ह्याच्यामध्ये ठेवली. आणि हे जे आहे हा माझा कॅमेरा गिअर्सची छोटीशी बॅग आहे, ज्याच्यामध्ये आपले सर्व माउंट्स वगैरे, हा व्लॉगिंगचा म्हणजे मोटो व्लॉगिंगचा माउंट झाला, लॅव्हेलरचे एक्स्ट्रा माइक्स मी सोबत घेतलेले आहेत, एक मेमरी कार्ड नवीन मी घेतलेला आहे तो याच्यामध्ये ॲड केला आहे, लाईट्स झालं, हेड माउंट, चेस्ट माउंट वगैरे ज्या काही गोष्टी लागणार आहेत सगळ्या कॅमेराच्या बाबतीत त्या बॅगमध्ये असणार आहेत. सो येस, असा काही आता पसारा झालेला आहे. आणि ह्या सगळ्याला आपल्याला ह्या दोन पॅनियर्स आणि एका रक्सॅक बॅग यामध्ये आपल्याला फिल करायचं आहे. सो येस, आय होप आपल्या सगळ्यांना हा व्लॉग आवडला असेल. शॉर्ट अँड सिम्पल व्लॉग होता, मी थोड्या घाईमध्ये आहे, माझं पॅकेजिंग वगैरे अजून बाकी आहे. इथे काही 8-9 तास म्हणजे 10 तासाच्या आसपास आपली जी ड्रीम राईड आहे लडाखची ही सुरुवात होणार आहे. आणि त्याच राईड चालू होण्याआधी मला हा व्लॉग जो आता तुम्ही बघताय हा मला एडिट करून सुद्धा अपलोड करायचा आहे, खूप कामं बाकी आहेत. सो येस, हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. आणि जर एक गोष्ट सांगेन मित्रांनो, सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करा, कारण आपण ऑलमोस्ट 1000 सबस्क्रायबर्सच्या खूप जवळ पोचलो आहोत. आपले 800+ सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आपण जेव्हा ही व्हिडिओ बघत असाल तर नवीन असाल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून कळवा मला ही कशी वाटली. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा. भेटूया एका छानशा पुढच्या एपिसोड्समध्ये. गुड बाय.